गोकुळ सोबत गोकुल. इंसुली पागावाडी येथील 65 वर्षीय जनाबाई पाटील आणि त्यांचा आजारी मुलगा शाहू पाटील हे मोडकळीस आलेल्या घरात जीव मुठी धरून राहत होते. घराचा काही भाग आधीच कोसळला असून उरलेले घरही कधी अंगावर पडेल अशी भीती या मायलेकांच्या मनात घर करून बसली होती. पावसाळा तोंडावर असताना आता जगायचं कसं हा प्रश्न त्यांना सतावत होता. अशावेळी या हतबल कुटुंबाच्या वेदनेची दखल घेत इंसुलीचे जिल्हा परिषद सदस्य नितीन राऊळ यांनी ही बाब भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या निदर्शनास आणून दिली. परिस्थितीची माहिती मिळताच विशाल परब यांनी तत्काळ मदतीचा हात पुढे करत या मायलेकांना आधार दिला. या ठिकाणी मला शंकर पाटील यांनी असं आपल्या वाडीत एक घर आहे ते पडायला आलं असं मला सांगितलं. मग मी प्रत्यक्ष येऊन या ठिकाणी पाहणी केली असतं तर खरोखरच हे घर एकदम मोडकळीस आलेलं. त्यानंतर मी CO साहेबांना भेटलो. नंतर विशालबाईंना सर्वप्रथम मी कानावर घातलं तर विशालबाई बोलले मी जरा दौऱ्यावर आहे, आल्यानंतर लगेच आपण जातो करूया. त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांना प्रथम घरासाठी आर्थिक मदत केली. म्हणजे त्यांना मी सांगितली की आमच्या जिल्हा परिषदमध्ये मतदारसंघात माझा मित्र आहे, त्यांचं म्हणजे त्यांच्याच घरातील असं म्हणजे नुकसान झालेलं आहे एकदम. म्हणजे घर पडायला आलंय तर ते द यादीत नाव असून पण त्या ठिकाणी त्याला घर मंजूर झालं नाही. एवढे दिवस त्यांना त्रास सहन करावा लागला. तात्काळ यंदाच्या पावसात जर घर नाही पूर्ण केलं तर नक्कीच त्यांच्या डोक्यावर पडणार होतं. म्हणून मी हा निर्णय घेऊन मी विशालबाईंच्या कानावर घातलं. तसंच CO साहेबांना पण भेटून प्रत्यक्ष त्यांना मदत मिळवून देण्याचा प्रयत्न केला.